शेतकऱ्याला हेक्टरी 8,000 रुपयांची नुकसान भरपाई देऊन बोळवण करणाऱ्या सरकारच्या विरोधात आज येथील शिवसेनेच्या वतीने तहसीलदार कार्यालयासमोर धरणे आंदोलन छेडण्यात आले। दरम्यान शेतकऱ्यांची कुचेष्टा करणाऱ्या भाजप सरकारचा निषेध असो अशा घोषणा देण्यात आल्या। यावेळी जोपर्यंत शेतकऱ्यांना योग्य तो न्याय दिला जात नाही तोपर्यंत आम्ही शिवसैनिक गप्प बसणार नाही असा इशारा उपोषणकर्त्यांकडून देण्यात आला। शेतकरी संघटनेचे अध्यक्ष अण्णा केसरकर व तालुका प्रमुख रुपेश राऊत यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आले। यावेळी येथील तहसील कार्यालयासमोर उपस्थित शिवसैनिकांनी ठाण मांडली। जोपर्यंत अधिकारी येऊन योग्य ते आश्वासन देत नाहीत तोपर्यंत आम्ही माघार घेणार नाही असा इशारा यावेळी देण्यात आला। यावेळी बाबा सावंत, सागर नाणुसकर, सुनील गावडे, नारायण राणे, भारती मोरे, चित्रा धुरी, अपर्णा कोठावळे, गजान आटेकर, शिवानी पाटकर, योगेश नाईक, गुणाजी गावडे, राजू शेटकर, आबा केरकर, संजय माझगावकर, रोहिणी गावडे, नीता कविटकर, मुन्ना मुळीक, उमेश कुरगावकर, महेश शिरोडकर आदी उपस्थित होते। आम्ही मिळवल्याशिवाय स्वस्त बसणार नाही हेही या ठिकाणी मी सांगून देऊ इच्छितो आहे। कारण शेतकऱ्यांच्या जखमेवरती या केंद्र सरकारने मीठ चोळण्याचं काम केलेलं आहे। त्यांना धडा शिकवण्यासाठी या भाजपच्या लोकांना शिवसेना स्वस्त बसणार नाही हेही या ठिकाणी आम्ही त्यांना शेतकरी म्हणून आम्ही इशारा देऊ। त्याची जाणीव करण्यासाठी ही तर सुरुवात आहे। अजून पुढे रस्त्यावरती आम्ही ज्यावेळी उतरू त्यावेळी कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलिसांनी आपलं काम करावं, शेतकरी आपलं काम करतील। लोकशाहीच्या मार्गाने आम्ही लढा दिल्याशिवाय स्वस्त बसणार नाही आणि 25,000 रुपये आणि आमच्या हक्काचं जे आहे, आमच्या न्यायाचं जे आहे ते आम्ही मागतो आणि ते मिळवल्याशिवाय शिवसेना स्वस्त बसणार नाही हाही इशारा आम्ही या ठिकाणी देऊ इच्छितो आहे। म्हणून भाजप सरकारचा